Hi students, we have seen our topic mathematical methods. The name of the topic in the reference books is vectors, and in NCERT this topic is under motion in two dimensions, that is motion in a plane. Then we have considered different concepts in that topic, such as addition and subtraction of vectors. If two vectors are in same direction, then what we do? If two vectors are in same direction, then we add these two vectors, and the resultant vector is in the same direction of the given vectors. Also, we have studied that if two vectors are in opposite directions, then what we do? If two vectors are in opposite directions, then we subtract these two vectors, and the resultant vector is in the direction of the larger vector. Okay, now if the two vectors are not in the same direction or not in the opposite direction, that is they are in random direction, then we use triangle law of vector addition for their addition. Also, we have studied the parallelogram law of vector addition for addition of the two vectors which are starting from the same point and represented by two adjacent sides of the parallelogram. Also, we have studied polygon law of vector addition. This was for more than two vectors which are taken one after other, then we use the polygon law of vector addition. Then we have seen the resolution of vectors. A vector can be resolved into any number of components. Then there may be any number of components, and there may be any angle between the components of these vectors. Okay, if the angle between components is 90 degree, then the components are called as the rectangular components. Okay, now also we have seen what concept scalar product and vector product. Product of two vectors, if we take the product of two vectors and we get a scalar quantity, then the product is called as the scalar product. If we make the product of two vectors and we get a vector quantity, then the product is called as the vector product. Also, we have studied the characteristics of scalar product and vector product. Okay, now the next point of our topic is introduction to the calculus. इंट्रोडक्शन टू कैलक्युलस याच्यामध्ये दोन पॉइंट आपल्याला बघायचे आहेत. बघा, डिफरेंशियल कैलक्युलस एंड इंटीग्रल कैलक्युलस. देर आर टू टाइप्स ऑफ कैलक्युलस विच आर डिफरेंशियल कैलक्युलस एंड इंटीग्रल कैलक्युलस. इन दिस फर्स्ट वी विल स्टडी व्हाट इज मीन्ड बाय द डिफरेंशियल कैलक्युलस. डिफरेंशियल कैलक्युलस म्हणजे काय हे आपल्याला बघायचं आहे. तर ज्या वेळेस एखादी तुम्हाला लार्ज स्मॉल क्वांटिटी माहिती आहे, आता बघा, सपोज आपण काय केलं की एखादी वर्क ही जी आहे ही लार्ज क्वांटिटी आहे आणि तिला तुम्हाला स्मॉल क्वांटिटीमध्ये डिवाइड करायचं असेल, तर तुम्ही काय घेता? डी डब्ल्यू हा सिम्बॉल घेता. म्हणजे वर्क म्हणजे इथे टोटल वर्क असेल आणि त्या वर्क डनमधलं एक छोटासा तुम्ही पार्ट घेतला तर त्याला तुम्ही काय म्हणता? स्मॉल वर्क डन. आणि ते जे स्मॉल वर्क डन आहे ते डी डब्ल्यू या सिम्बॉलनी रिप्रेझेंट केलं जाईल. आणि हे डी डब्ल्यू म्हणजे काय असेल? तर या डब्ल्यूचं काय असेल? तर डेरिवेटिव असेल, बरोबर. मग आता हे कसं बघायचं? बघा, सपोज ॲक्सलरेशन इज इक्वल टू, आपण काय म्हणतो की चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम इज कॉल्ड ॲज द ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन म्हणजे काय असतं? व्हेलॉसिटीमधला चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड ॲज द ॲक्सलरेशन. मग आता इथे चेंज इन व्हेलॉसिटी म्हणतो आहे आपण, म्हणजे व्हेलॉसिटीमधला चेंज डी व्ही या सिम्बॉलनी रिप्रेझेंट केला जाईल, आणि टाइममधला चेंज जो आहे तो डी टी या सिम्बॉलनी रिप्रेझेंट केला जाईल. आणि डी व्ही अपॉन डी टी इज इक्वल टू काय असेल? ॲक्सलरेशन. याचा अर्थ काय? चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू चेंज इन टाइम इज कॉल्ड ॲज द ॲक्सलरेशन. मग याच्यामध्ये हे आपण असं रिप्रेझेंट करू शकतो की डी अपॉन डी टी ऑफ व्ही. म्हणजे इथे डी अपॉन डी टी मी साईडला घेतला, ब्रॅकेटमध्ये व्ही आहे, म्हणजेच काय? तर व्ही म्हणजे आहे व्हेलॉसिटी,
टी म्हणजे आहे टाइम आणि ही क्वांटिटी काय रिप्रेझेंट करते तर चेंज इन वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम म्हणजेच काय तर हे डेरिवेटिव आहे ज्या सिम्बॉलच्या आधी स्मॉल डी कनेक्ट केलेला आहे हा न्यूमरेटरमधला व्ही याचं इथे तुम्ही काय घेताय डेरिवेटिव घेताय विथ रिस्पेक्ट टू काय टाइम इट इंडिकेट्स दॅट देर इज द डेरिवेटिव ऑफ टाइम डेरिवेटिव ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम आता अशाच प्रकारे सपोज आपल्याला व्हेलॉसिटी लिहायची आहे व्हेलॉसिटी म्हणजे काय असते तर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम व्हेलॉसिटी इज इक्वल टू काय असतं डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम डिस्प्लेसमेंट म्हणजे काय तर चेंज इन पोझिशन डिस्प्लेसमेंट म्हणजे काय असते तर चेंज इन पोझिशन असते आणि चेंज इन पोझिशन अपॉन टाइम केलं की आपल्याला काय मिळते तर व्हेलॉसिटी मिळते आता पोझिशनमधला चेंज कसा लिहिला जाईल तर डी एक्स अपॉन डी टी डीएक्स अपॉन डी टी काय इंडिकेट करतंय तर चेंज इन पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम इथला एक्स हा व्हेरिएबल काय इंडिकेट करतो पोझिशन त्याच्यामध्ये त्याला डी कनेक्टेड आहे याचा अर्थ काय हा डी इंडिकेट काय करतो की या क्वांटिटीमध्ये असणारा चेंज म्हणजे डी एक्स म्हणजे काय पोझिशनमधला चेंज डी टी डी टी म्हणजे काय टाईममध्ये होणारा चेंज आणि ह्याला आपण स्प्लिट करू कसं करू शकतो बघा डी अपॉन डी टी ऑफ एक्स म्हणजे इथे हा डी अपॉन डी टी हा काय इंडिकेट करतो तर या पोझिशनमध्ये होणारा चेंज आहे हा आणि हा विथ रिस्पेक्ट टू टाईम आहे म्हणजेच या एक्सचं तुम्ही काय घेता डेरिव्हेटिव्ह घेता आणि विथ रिस्पेक्ट टू काय घेता टाईम म्हणजे न्यूमरेटरमध्ये ज्या फिजिकल क्वांटिटीला तुम्ही स्मॉल डी कनेक्ट केलेला आहे त्या फिजिकल क्वांटिटीचं तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेता आणि डिनॉमिनेटरमध्ये जी फिजिकल क्वांटिटी रिप्रेझेंट केलेली आहे विथ रिस्पेक्ट टू ती फिजिकल क्वांटिटी तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेताय याचा अर्थ इथे डी अपॉन डी टी ऑफ व्ही आहे म्हणजे इथे डेरिव्हेटिव्ह घेतलं कुणाचं न्यूमरेटरमध्ये जे आहे त्याचं म्हणजे कोणाचं घेतलं व्हेलॉसिटीचं विथ रिस्पेक्ट टू कोण आहे टाइम म्हणजेच काय तर व्हेलॉसिटीचं डेरिव्हेटिव्ह घेताय विथ रिस्पेक्ट टू टाईम म्हणजेच व्हेलॉसिटीमध्ये होणारा चेंज विथ रिस्पेक्ट टू टाईम तुम्ही नोट डाऊन करताय मग सेम तसंच इथे डी अपॉन डी टी ऑफ एक्स लिहिलंय म्हणजे एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेताय विथ रिस्पेक्ट टू काय आहे टाईम आहे म्हणजे एक्समध्ये होणारा चेंज आहे विथ रिस्पेक्ट टू टाईम मग एक्समधला चेंज विथ रिस्पेक्ट टू टाईम याला आपण काय म्हणू शकतो की ते आहे एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाईम म्हणजे काय ज्या वेळेस तुम्हाला एखादी लार्ज क्वांटिटी माहीत आहे मोठी क्वांटिटी माहिती आहे आणि त्याच्यामधला तुम्ही एक छोटासा पार्ट घेत आहात त्यावेळेस त्याला काय म्हणायचं तुम्ही काय घेता इथे डेरिव्हेटिव्ह घेताय म्हणजे मोठ्या क्वांटिटीवरून तुम्ही स्मॉल क्वांटिटी फाईंड आउट करताय म्हणजे काय फाईंड आउट करताय तर डेरिव्हेटिव्ह त्या फिजिकल क्वांटिटीचं फाईंड आउट केलं जातं ओके मग आता डिफरन्शियल कॅल्क्युलस याच्यामध्ये काय घ्यायचं असणार आहे आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असतं फिजिकल क्वांटिटीचं आणि ते डेरिव्हेटिव्ह घेताना आपण विथ रिस्पेक्ट टू जे घेतो आहे ते कुठे असतं डिनॉमिनेटरमध्ये असतं ओके आता याच्यामध्ये काही असे डेरिव्हेटिव्ज आहेत की जे आपल्याला लक्षात ठेवावे लागतील तुम्हाला डेरिव्हेटिव्ज हा सेपरेट टॉपिक मॅथ्समध्ये आहे पण ज्यांचा मॅथ्स नसेल त्यांना फक्त मी आत्ताचे डेरिव्हेटिव्ह इथे सांगेन ते बेसिक डेरिव्हेटिव्ज फक्त लक्षात ठेवायचे आहेत मॅथ्समध्ये तुम्हाला हे डिटेलमध्ये होईल पण फिजिक्समध्ये आपल्याला जे काही डेरिव्हेटिव्ज लागतात किंवा जे काही इंटिग्रेशन्स लागतात तेवढेच फक्त आपल्याला फिजिक्समध्ये आत्ता बघायचे आहेत या टॉपिकमध्ये आणि बाकी डिटेलमध्ये डेरिव्हेटिव्ह काय आणि डेरिव्हेटिव्हचे ऑपरेशन्स काय असतात इंटिग्रेशन काय इंटिग्रेशनचे ऑपरेशन्स काय असतात हे सगळं तुम्हाला मॅथ्समध्ये त्याचे सेपरेट टॉपिक आहेत ओके पण ज्यांचा मॅथ्स नसेल त्यांनी फक्त आत्ता मी इथं जे सांगणार आहे डेरिव्हेटिव्ज आणि इंटिग्रेशन्स तेवढे फक्त पाठ करायचे आणि ते तुम्हाला जमले पाहिजेत ओके आता याच्यामध्ये फर्स्ट डेरिव्हेटिव्ह डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन आता याचा अर्थ काय बघा इथं एक्स रेस टू एन हे एक फंक्शन आहे फंक्शन कोणतं आहे एक्स रेस टू एन या फंक्शनचं तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे डेरिव्हेटिव्ह आता इथं जे व्हेरिएबल आहे बघा एक्स रेस टू एन आहे एन हा कॉन्स्टंट आहे आणि एक्स काय आहे व्हेरिएबल आहे म्हणजे डी बाय डी एक्स म्हणजे इथे तुम्ही काय घेताय डेरिव्हेटिव्ह घेताय कोणाचं एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह
आणि विथ रिस्पेक्ट टू काय डिनॉमिनेटरला काय आहे इथं एक्स आहे ना, म्हणजे एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यायचं आहे तुम्हाला. मग याचा फॉर्म्युला काय असतो बघा, एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स फॉर्म्युला असेल एन एक्स रेस टू एन मायनस वन. फॉर्म्युला काय आहे याचा, एन एक्स रेस टू एन मायनस वन. याचं एक एक्झाम्पल मी इथं सांगते तुम्हाला, एक्झाम्पल बघूयात आपण. सपोज तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू फाईव्ह. डेरिव्हेटिव्ह कशाचं फाइंड आउट करायचं आहे, एक्स रेस टू फाईव्हचं. आता इथे बघा फॉर्म्युला काय आहे, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन म्हणजे एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स हे काय येतं, तर एन एक्स रेस टू एन मायनस वन. मग फॉर्म्युला जर तुम्ही बघितलात तर तुमच्या काय लक्षात येते बघा, की ही जी पॉवर आहे इथे एन, त्या पॉवरने इथे मल्टीप्लाय केलेलं आहे, एक्स ॲज इट इज लिहिला आहे आणि नंतर पॉवर जी आहे ती वनने काय केली, मायनस केली. म्हणजे पॉवर इथे मल्टीप्लाय करायची आणि जी काही पॉवर आहे तिच्यातून वन मायनस करायचा, हे त्याचा ॲन्सर असेल बरोबर. मग आता एक्झाम्पल जे आहे त्याच्यामध्ये तिथे काय लिहिलं आहे आपण, एक्स रेस टू फाईव्ह लिहिलं आहे. मग एक्स रेस टू फाईव्हचं डेरिव्हेटिव्ह काय असेल सांगा मला, ॲन्सर काय असेल. इथं एन किती आहे, एन एन आहे फाईव्ह. मग फॉर्म्युला काय आहे आपला, एन एक्स रेस टू एन मायनस वन, म्हणजे इथं एनची व्हॅल्यू आहे फाईव्ह, तो लिहायचा पहिल्यांदा, त्यानंतर एक्स लिहायचा आहे आणि एन मायनस वन करायचं. म्हणजे एन आत्ता आहे किती, फाईव्ह, फाईव्ह मायनस वन करा किती मिळेल, फोर. म्हणजे ॲन्सर काय आलं आपलं, फाईव्ह एक्स रेस टू फोर. म्हणजे एक्स रेस टू फाईव्हचं डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, फाईव्ह एक्स रेस टू फोर. सपोज आपण एक सेकंड एक्झाम्पल घेऊयात, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू सेवन दिलं असेल, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू सेवन असं दिलं आहे, तर याचं काय असेल सांगा, याची एनची व्हॅल्यू किती आहे, सेवन आहे. मग तो सेवन पहिल्यांदा पुढे लिहायचा, त्यानंतर एक्स आणि सेवन मायनस वन करा, सेवन मायनस वन किती आला, सिक्स आला. म्हणजे सेवन एक्स रेस टू सिक्स असं त्याचं ॲन्सर असेल. सपोज तुम्हाला असं एखादा एक्झाम्पल दिलं आहे, डी बाय डी एक्स ऑफ थ्री एक्स स्क्वेअर. आता थ्री एक्स स्क्वेअर असं याचं डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं आहे, तर एक लक्षात ठेवा अशा वेळेस तुम्हाला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं आहे एक्स स्क्वेअरचं. हा थ्री जो आहे हा कॉन्स्टंट आहे, मग तो ॲज इट इज लिहायचा. म्हणजे हा थ्री, हा थ्री पहिल्यांदा ॲज इट इज लिहिला. आता हा एक्स स्क्वेअर जो आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. मग हा टू जो आहे तो टू इथं मल्टीप्लाय होईल, त्यानंतर एक्स रेस टू टू मायनस वन म्हणजे वन येईल. कळलं का बघा, थ्री एक्स स्क्वेअर, थ्री ॲज इट इज लिहिला, एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह काढताना हा टू जो आहे तो मल्टीप्लाय झाला आणि एक्स रेस टू टू मायनस वन म्हणजे वन आला. म्हणजे याचं ॲन्सर किती मिळतं आपल्याला, थ्री इंटू टू सिक्स, सिक्स एक्स. ओके, समजलं का बघा सगळ्यांना. याच्यामध्ये फर्स्ट फॉर्म्युला कोणता आहे आपला, डी बाय डी एक्स ऑफ, म्हणजे काय घेतो आहे आपण, डेरिव्हेटिव्ह घेतो आहे कोणाचं, एक्स रेस टू एनचं आणि विथ रिस्पेक्ट टू काय आहे, एक्स आहे. म्हणजे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन विथ रिस्पेक्ट टू एक्स म्हणजेच डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन. याचा फॉर्म्युला कोणता आहे, तर एन एक्स रेस टू एन मायनस वन. फॉर्म्युला एन इंटू एक्स रेस टू एन मायनस वन हे काही त्याच्यावरचे एक्झाम्पल्स आहेत. आलं लक्षात. त्यानंतर आपण सेकंड बघूयात, बघा सेकंड आहे डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स. काय फॉर्म्युला आहे, डी बाय डी एक्स ऑफ काय दिलं आहे, ई रेस टू एक्स. म्हणजे ई रेस टू एक्स हे काय आहे, एक फंक्शन आहे आणि त्याचं तुम्हाला काय घ्यायचं आहे, डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे आणि विथ रिस्पेक्ट टू काय आहे, तर एक्स आहे. म्हणजे ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग याचं ॲन्सर काय असतं बघा, ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं ई रेस टू एक्स. ओके, ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच असतं. पण सपोज तुम्हाला असं दिलं आहे डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू ए एक्स, असा फॉर्म्युला आहे ई रेस टू
ए एक्स असा फॉर्म्युला है आणि याच्यामध्ये ए जो आहे तो एखादा कॉन्स्टंट नंबर आहे. ए म्हणजे काय आहे तर कॉन्स्टंट नंबर आहे. मग अशा केसमध्ये याचा आंसर काय येईल बघा, ए ई रेस टू ए एक्स. बघा काय केलं इथे लक्षात घ्या, ई रेस टू एक्स असेल तर डेरिवेटिव काय येणार, ई रेस टू एक्स असेल येणार. पण ई रेस टू ए एक्स असेल तर त्याचं डेरिवेटिव काय येणार, हा ए जो कॉन्स्टंट आहे त्यांना इथं मल्टिप्लाय करायचं कोणाला, ई रेस टू ए एक्सला. याचं एक्झाम्पल बघा, सपोज डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू फाईव्ह एक्स तुम्हाला गिव्हन आहे. डेरिवेटिव कुणाचं फाइंड आउट करायचं आहे, ई रेस टू फाईव्ह एक्सचं. याच्यामध्ये ए एक्स म्हणजे काय आहे, फाईव्ह एक्स आहे. मग अशा केसमध्ये तुम्ही याचं आन्सर कसं फाइंड आउट करणार, तर हा जो फाईव्ह आहे तो इथं मल्टिप्लाय करा आणि ई रेस टू फाईव्ह एक्स. बघा फॉर्म्युला मॅच करून, ई रेस टू ए एक्सचं डेरिवेटिव्ह आहे ए ई रेस टू ए एक्स. सेम तसंच ई रेस टू फाईव्ह एक्स असेल त्याचं डेरिवेटिव्ह काय असणार आहे, बघा इथे ए ई रेस टू ए एक्स आहे, सेम तसंच काय येणार, फाईव्ह ई रेस टू फाईव्ह एक्स. सपोज इथं दिलं असेल ई रेस टू सेवन एक्स, तर आन्सर काय असेल, सेवन ई रेस टू सेवन एक्स. आता सगळ्यांच्या लक्षात, म्हणजेच हे सेकंड फॉर्म्युला आहे आपला. कोणता आहे फॉर्म्युला, सपोज डेरिवेटिव्ह ऑफ ई रेस टू एक्स फाइंड आउट करायचं आहे, आन्सर काय असणार, ई रेस टू एक्स. त्यानंतर ई रेस टू ए एक्सचं डेरिवेटिव्ह फाइंड आउट करायचं आहे, आन्सर काय असेल, ए ई रेस टू ए एक्स. बघा सगळ्यांच्या लक्षात आलं का, फर्स्ट डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन, आन्सर काय असणार आहे, एन एक्स रेस टू एन मायनस वन. सेकंड आहे डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स, आन्सर असेल ई रेस टू एक्स. थर्ड आहे डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू ए एक्स, आन्सर काय असेल, ए ई रेस टू ए एक्स. ओके नेक्स्ट बघूया आपण. आता थर्ड बघा, डी बाय डी एक्स ऑफ लॉग एक्स इज इक्वल टू वन अपॉन एक्स. म्हणजे लॉग एक्स असेल तर लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय घ्यायचं असतं, वन अपॉन एक्स. नेक्स्ट डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स, साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं कॉस एक्स. त्यानंतर डी बाय डी एक्स ऑफ कॉस एक्स, याचा आन्सर असेल मायनस साईन एक्स. नेक्स्ट आहे डी बाय डी एक्स ऑफ टॅन एक्स इज इक्वल टू सेक स्क्वेअर एक्स. बघा काय काय बघितलं आपण इथे, लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, वन अपॉन एक्स. साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल कॉस एक्स, कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल मायनस साईन एक्स, आणि त्यानंतर टॅन एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल सेक्स स्क्वेअर एक्स. आलं लक्षात. त्यानंतर नेक्स्ट बघा, सेवन्थ आहे डी बाय डी एक्स ऑफ कॉट एक्स इज इक्वल टू मायनस कोसेक्स स्क्वेअर एक्स. कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असणार, मायनस कोसेक्स स्क्वेअर एक्स. त्यानंतर डी बाय डी एक्स ऑफ सेक एक्स इज इक्वल टू सेक एक्स इंटू टॅन एक्स. अँड लास्ट वन इज डी बाय डी एक्स ऑफ कोसेक एक्स इज इक्वल टू मायनस कोसेक एक्स कॉट एक्स. बघा हे आत्तापर्यंत जेवढे डेरिव्हेटिव्ह मी सांगितले हे सगळे तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजेत. फर्स्ट काय होतं, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन, आन्सर काय होतं, एन एक्स रेस टू एन मायनस वन. बघा इथे लिहिते मी, फर्स्ट काय होतं आपलं, डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन होतं, त्याचं आन्सर होतं एन एक्स रेस टू एन मायनस वन. सेकंड होतं डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स, याचं आन्सर ई रेस टू एक्स. आणि जर सपोज डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू ए एक्स घेतला तर आन्सर येतं ए ई रेस टू ए एक्स. बघा फर्स्ट आपण बघितलं डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन, द आन्सर इज एन एक्स रेस टू एन मायनस वन. सेकंड डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स, आन्सर इज ई रेस टू एक्स. देन डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू ए एक्स, आन्सर इज ए ई रेस टू ए एक्स. नेक्स्ट इज डी बाय डी एक्स ऑफ लॉग एक्स, लॉग एक्सचं डेरिवेटिव्ह असतं वन अपॉन एक्स. त्यानंतर डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स,
साइन एक्स डेरिवेटिव असतं कॉस एक्स, त्यानंतर डी बाय डी एक्स ऑफ कॉस एक्स, कॉस एक्स डेरिवेटिव काय असतं मायनस साइन एक्स, त्यानंतर टॅन एक्सचं डेरिवेटिव बघा काय आहे सेक्स स्क्वेअर एक्स, त्यानंतर कॉट एक्सचं डेरिवेटिव मायनस कोसेक्स स्क्वेअर एक्स, त्यानंतर सेक एक्सचं सेक एक्स इंटू टॅन एक्स, आणि कोसेक एक्सचं काय असतं मायनस कोसेक एक्स इंटू कॉट एक्स. हे डेरिवेटिव जे आहेत हे तुम्हाला पाठ असले पाहिजेत, कारण आपल्याला फिजिक्समध्ये एवढेच डेरिवेटिव लागतात आणि बाकी सगळं जे आहे डिटेलमध्ये ते तुम्हाला मॅथ्समध्ये डिटेलमध्ये असेल. ओके, तर आता हे आत्ता आपण काय बघितले तर डेरिवेटिव कोणत्या फंक्शनचं कोणतं डेरिवेटिव असतं. तर आता आपल्याला बघायचं आहे की डेरिवेटिवमध्ये ऑपरेशन्स कसे परफॉर्म केले जातात. ओके, तर त्यासाठी काही रूल्स आहेत, बघा रूल्स डेरिवेटिवसाठी आहेत. तर ते रूल्स कोणते आहेत, त्याच्यामध्ये फर्स्ट आहे डी बाय डी एक्स ऑफ एस इंटू एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एस इंटू डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स. आता हा जो रूल आहे याच्यावरून काय समजतं बघा आपल्याला, इथं एस म्हणजे काय आहे एक कॉन्स्टंट आहे आणि एफ ऑफ एक्स म्हणजे काय तर एखादं फंक्शन आहे, जसं की एक्स रेस टू एन हे एक फंक्शन आहे, साईन एक्स फंक्शन आहे, कॉस एक्स फंक्शन आहे, त्यानंतर कॉट एक्स हे काय आहे फंक्शन आहे. म्हणजे इथं एफ ऑफ एक्स म्हणजे कोणतं तरी एखादं फंक्शन आहे, त्याला कशाने मल्टिप्लाय केलं आहे एखाद्या कॉन्स्टंटनी मल्टिप्लाय केलेलं असेल, कॉन्स्टंट नंबर 4, 5, 6, 7 कोणताही एखादा नंबर आहे इथे, आणि त्याचं तुम्हाला काय घ्यायचं आहे डेरिवेटिव घ्यायचं आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर या केसमध्ये काय केलं जातं तर हा कॉन्स्टंट जो आहे त्याला डेरिवेटिव ॲप्लाय होत नाही, तो कॉन्स्टंट जो आहे तो त्या डेरिवेटिवच्या बाहेर येईल. म्हणजे कॉन्स्टंट तुम्ही बाहेर काढला आणि इथे डेरिवेटिव कुणाचं घेतलं तर इथे जे फंक्शन आहे ना त्या फंक्शनचं फक्त डेरिवेटिव घेतलं आणि त्या डेरिवेटिवला तुम्ही कशाने मल्टिप्लाय केलं कॉन्स्टंटनं मल्टिप्लाय केलं. हे एक्झाम्पल अशा प्रकारचं मगाशी मी एक घेतलं होतं बघा डी बाय डी एक्स ऑफ 3x² असं एक एक्झाम्पल आत्ता मी घेतलं होतं. याच्यामध्ये बघा डी बाय डी एक्स इथं एस म्हणजे 3 आहे, 3 हा काय आहे कॉन्स्टंट आहे आणि त्यासाठी इथं सिम्बॉल आहे एस, आणि एफ ऑफ एक्स म्हणजे हे एक फंक्शन आहे आणि ते फंक्शन इथं कोणतं आहे तर x² आहे. मग आपल्याला काय कसं लिहिता येईल हे, तर हा जो कॉन्स्टंट आहे हा पहिल्यांदा बाहेर काढायचा आणि ब्रॅकेटमध्ये डी बाय डी एक्स कुणाचं घ्यायचं आहे फक्त x² हा कॉन्स्टंट तुम्ही काय कराल इकडे बाहेर काढाल, कॉन्स्टंट इथे लिहिला आणि डी बाय डी एक्स कुणाचा घेतला फक्त x² घेतला. तर पुढे काय येईल बघा 3 ॲज इट इज लिहिला आणि x² डेरिवेटिव काय असतं तर 2x असतं. हा 2 इथे येणार आणि याची पॉवर 1 मायनस होणार म्हणजे 2x आलं. मग आपलं ॲन्सर काय येतं 3 × 2x म्हणजे 6x. बघा अशा प्रकारे तो रूल ॲप्लाय होतो की जर डी बाय डी एक्स ऑफ कॉन्स्टंट इंटू एनी फंक्शन असेल तर तुम्हाला काय करायचं आहे कॉन्स्टंट बाहेर काढायचा आणि डेरिवेटिव कोणाला ॲप्लाय करायचं तर फक्त फंक्शनला ॲप्लाय करायचं. आलं लक्षात, म्हणजे इथं डी बाय डी एक्स ऑफ कॉन्स्टंट इंटू एफ ऑफ एक्स असेल तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्स्टंट बाहेर काढाल आणि डेरिवेटिव कोणाचं घेणार फक्त फंक्शनचं डेरिवेटिव घेणार. सेकंड आहे डी बाय डी एक्स ऑफ ब्रॅकेटमध्ये एफ ऑफ एक्स म्हणजे f1 ऑफ x प्लस f2 ऑफ x असं दिलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला काय करायचं आहे तर f1 ऑफ x आणि f2 ऑफ x याची ॲडिशन दिली आहे. म्हणजे दोन वेगवेगळे फंक्शन आहेत आणि त्या दोन वेगवेगळ्या फंक्शनची इथं काय घेतलेली आहे ॲडिशन घेतली आहे आणि त्या टोटल फंक्शनचं तुम्हाला काय काढायचं आहे डेरिवेटिव. मग इथे रूल काय ॲप्लाय केला जाईल तर डी बाय डी एक्स ऑफ f1 ऑफ x प्लस काय येणार बघा डी बाय डी एक्स ऑफ f2 ऑफ x. म्हणजे दोन फंक्शनची इथे ॲडिशन दिलेली असेल आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही काय करणार तर प्रत्येक फंक्शनला सेपरेट डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय करणार आहे. म्हणजे हे ॲडिशन आहे इथं, तर ह्या f1 ऑफ x ला सेपरेट डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय करा
आणि प्लस का येईल एफ टू ऑफ एक्स जो आहे त्याला सेपरेट डेरिवेटिव अप्लाय करा, म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ एफ वन ऑफ एक्स प्लस डी बाय डी एक्स ऑफ एफ टू ऑफ एक्स असं याचं ॲन्सर असेल. आलं लक्षात? सपोज काय केलं इथे, या ॲडिशनच्या ऐवजी सबट्रॅक्शन असेल, म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ एफ वन ऑफ एक्स मायनस एफ टू ऑफ एक्स असं दिलं असेल तर काय येईल, तर डी बाय डी एक्स ऑफ एफ वन ऑफ एक्स मायनस डी बाय डी एक्स ऑफ एफ टू ऑफ एक्स. मग आता इथे काय सांगितलं आहे, सपोज दोन फंक्शन्स आहेत आणि दोन फंक्शन्सची काय घेतली आहे, सबट्रॅक्शन घेतलेली आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. तर या केसमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर इथे सेपरेट तुम्ही काय अप्लाय कराल, डेरिव्हेटिव्ह अप्लाय कराल, फर्स्ट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह मायनस सेकंड फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह. आलं लक्षात? अशा प्रकारे हा थर्ड रूल झाला. फोर्थ रूल आहे डी बाय डी एक्स ऑफ एफ वन ऑफ एक्स आणि इन टू काय असेल, तर एफ टू ऑफ एक्स. म्हणजे या दोन फंक्शन्सला तुम्ही काय केलं, इथं मल्टीप्लाय केलं आणि त्याचं तुम्ही काय घेताय, डेरिव्हेटिव्ह घेताय. मग मल्टिप्लिकेशनसाठी रूल लक्षात ठेवायचा, फर्स्ट फंक्शन इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन प्लस सेकंड फंक्शन इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. म्हणजे ज्या वेळेस दोन फंक्शन्स मल्टिप्लाय केलेत आणि त्यांचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल, रूल कसा लक्षात ठेवायचा, फर्स्ट फंक्शन ॲज इट इज लिहायचं आणि डेरिव्हेटिव्ह कोणाचं घ्यायचं, सेकंड फंक्शनचं. बघा, फर्स्ट फंक्शन एफ वन ऑफ एक्स ॲज इट इज लिहिलं आहे, डेरिव्हेटिव्ह फक्त एफ टू ऑफ एक्सला अप्लाय केलं, प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज लिहिलं आणि डेरिव्हेटिव्ह कोणाचं घेतलं, फर्स्टचं. म्हणजे फर्स्ट इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. आता इथे आपण आता किती रूल बघितले, बघा चार रूल बघितलेत. त्यातला फर्स्ट रूल आहे डी बाय डी एक्स ऑफ कॉन्स्टंट इन टू फंक्शन असेल तर काय करायचं, कॉन्स्टंट साईडला घ्यायचा आणि डेरिव्हेटिव्ह फक्त कोणाला ॲप्लाय होईल, फंक्शनला. त्यानंतर सेकंड रूल आहे जर दोन फंक्शनची ॲडिशन असेल आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल तर डेरिव्हेटिव्ह प्रत्येकाचं सेपरेट घ्या आणि नंतर त्यांची ॲडिशन करा. सपोज दोन फंक्शनची सबट्रॅक्शन आहे आणि त्याला डेरिव्हेटिव्ह अप्लाय केलेलं आहे तर काय करायचं, दोन फंक्शनचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे आणि त्यांची काय करायची, सबट्रॅक्शन करायची. सपोज दोन फंक्शन्स आहेत ते मल्टीप्लाय केले, दोन फंक्शन्स मल्टीप्लाय केलेत आणि त्याचं काय घ्यायचं आहे आपल्याला, डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. तर अशा केसमध्ये काय करायचं, तर फर्स्ट फंक्शन इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड घ्यायचं प्लस सेकंड फंक्शन इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. ओके, फर्स्ट इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट, हे झाले चार रूल्स. आता फिफ्थ रूल आहे बघा, तो आहे डिव्हिजनचा रूल. डिव्हिजनसाठी काय केलं जाईल, डिव्हिजनसाठी बघा डी बाय डी एक्स ऑफ एफ वन ऑफ एक्स अपॉन एफ टू ऑफ एक्स. म्हणजे इथं काय केलं आहे, तर दोन फंक्शन्स जे आहेत ते डिव्हाइड केलेले आहेत. वर आहे न्युमरेटरला फर्स्ट फंक्शन, डिनॉमिनेटरला सेकंड फंक्शन आहे. तर अशा केसमध्ये काय करायचं, सेकंड फंक्शन फर्स्ट घ्यायचं आणि डेरिव्हेटिव्ह कुणाला अप्लाय करायचं, फर्स्ट फंक्शनला, मायनस फर्स्ट इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन आणि डिव्हायडेड बाय सेकंड फंक्शनचा स्क्वेअर. बघा, हा रूल महत्त्वाचा आहे डिव्हिजनचा, व्यवस्थित लक्षात घ्यायचा. डिव्हिजन सपोज आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल तर रूल कसा लक्षात ठेवायचा आहे, न्युमरेटरला काय लिहायचं आहे आपल्याला, तर सेकंड फंक्शन जे इथं दिलं असेल ते ॲज इट इज इथं लिहायचं आणि डेरिव्हेटिव्ह कुणाचं घ्यायचं, न्युमरेटरचं, बरोबर, मायनस फर्स्ट फंक्शन जे आहे न्युमरेटरचं ॲज इट इज लिहायचं, डेरिव्हेटिव्ह कोणाचं घ्यायचं, डिनॉमिनेटरचं, मायनस अपॉन काय घ्यायचं आहे, तर डिनॉमिनेटर स्क्वेअर. मग रूल कसा लक्षात ठेवाल तुम्ही, डिनॉमिनेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्युमरेटर, डिनॉमिनेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्युमरेटर मायनस न्युमरेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर. बघा, डिनॉमिनेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्युमरेटर मायनस न्युमरेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर अपॉन डिनॉमिनेटर स्क्वेअर. डिनॉमिनेटर जे काही फंक्शन आहे त्याचं काय घ्यायचं, इथे स्क्वेअर घ्यायचं.
समजलं सगळ्यांना? बघा, हा रूल खूप महत्त्वाचा आहे. हा रूल कोणाचा आहे? तर डिव्हिजनचा रूल आहे. ओके, सगळ्यांना लक्षात आलंय का? आता आणखीन एक रूल आहे, बघा, लास्ट एक रूल आहे. सपोज तुम्हाला असं सांगितलं आहे, डी बाय डी टी ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजे इथे या एक्स या फंक्शनचं विथ रिस्पेक्ट टू, तुम्हाला एक्स डेरिव्हेटिव्ह घ्यायचं नाही आहे. याच्या आधी आपण काय बघितलं होतं की इथं तुम्ही काय केलं होतं, तर डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स असं घेताय ना, डी बाय डी एक्स. सगळीकडे तुम्ही बघा, विथ रिस्पेक्ट टू तुम्ही काय घेतलेलं आहे, तर एक्स घेतलं आहे, म्हणजे डी बाय डी एक्स घेताय. डी बाय डी एक्स म्हणजे काय? तर डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय घेताय, तर इथं जे व्हेरिएबल आहे, फंक्शनमध्ये जे व्हेरिएबल आहे, विथ रिस्पेक्ट टू ते घेतलं तुम्ही इथे, बरोबर. म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स असं घेतलं होतं, म्हणजे इथं जे व्हेरिएबल होतं तेच इथं होतं. पण इथं आत्ता तसं आहे का? नाही आहे. मग इथं काय केलेलं आहे? तर डी बाय डी टी ऑफ एफ ऑफ एक्स, म्हणजे इथं फंक्शन हे एक्स या व्हेरिएबलमध्ये आहे, आणि त्याचं जे डेरिव्हेटिव्ह आहे ते विथ रिस्पेक्ट टू तुम्हाला काय घ्यायचं आहे, दुसरं एक व्हेरिएबल. सपोज इथे काय आहे? तर टाईम आहे. तर म्हणजे इथं जे व्हेरिएबल तुम्हाला गिव्हन आहे, त्याच व्हेरिएबलच्या विथ रिस्पेक्ट टू तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यायचं नाही. व्हेरिएबल कोणतं आहे? डिफरंट आहे. म्हणजे इथं फंक्शनमध्ये व्हेरिएबल आहे एक्स, आणि डेरिव्हेटिव्ह घेताय विथ रिस्पेक्ट टू टाईम. मग अशा केसमध्ये काय करायचं बघा, तर याचा ॲन्सर असेल डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स, डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स, आणि प्लस काय असेल, सॉरी, इनटू असेल डी एक्स अपॉन डी टी. बघा, डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स आणि इनटू काय असेल डी एक्स अपॉन डी टी. म्हणजे काय करायचं? तर पहिल्यांदा या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यायचं, म्हणजे इथे जे व्हेरिएबल आहे विथ रिस्पेक्ट टू तेच घेतलं आपण, आणि इनटू मग इथे जो एक्स आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय घेतलं, टाईम. म्हणजे अशा केसमध्ये तुम्ही काय कराल, डी बाय डी टी ऑफ एफ ऑफ एक्स दिलं असेल तर पहिल्यांदा काय करायचं, तर एफ ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्सच घ्यायचं, म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स ॲन्सर काढायचं, आणि इनटू काय करायचं, तर डी एक्स अपॉन डी टी. समजलं सगळ्यांना? हे काही रूल्स आहेत जे आपल्याला कुठे यूज होतील, तर याच्यावरचे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल्स कसे सॉल्व करायचे त्यासाठी आपल्याला हे रूल्स यूजफुल असतील. ओके, त्यानंतर आता आपण ह्याच्यावरचे डेरिव्हेटिव्हजवरचे काही एक्झाम्पल्स बघूयात. ओके, बघा, आता फर्स्ट एक्झाम्पल आहे एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स रेस टू एट, आणि तुम्हाला फंक्शन दिलं आहे एक्स रेस टू एट, आणि त्याचं काय फाइंड आउट करायचं आहे, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग आता इथे आपण रूल लिहूयात. पहिल्यांदा डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एट काढायचं आहे. कसं फाइंड आउट केलं जाईल, कोणत्या रूलनं फाइंड आउट केलं जाईल, तर डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एन, बरोबर. हे कोणत्या फॉर्ममध्ये आहे, तर या फॉर्ममध्ये, एक्स रेस टू एनच्या फॉर्ममध्ये. फॉर्म्युला कोणता वापरता येतो आपल्याला, एन एक्स रेस टू एन मायनस वन, म्हणजे एक्स रेस टू एनचं डेरिव्हेटिव्ह कसं काढलं जाईल, तर एन एक्स रेस टू एन मायनस वन. मग आता तोच रूल ॲप्लाय करा, इथं एक्स रेस टू एट आहे ना, मग काय येणार, एट एक्स रेस टू, मग काय येणार, एट मायनस वन म्हणजे सेवन, म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू एट याचं ॲन्सर काय मिळतं आपल्याला, तर एट एक्स रेस टू सेवन असं ॲन्सर मिळेल. हे सिंपल आहे. त्यानंतर सेकंड बघा, इथे डी बाय डी एक्स ऑफ फंक्शन आहे एक्स क्यूब प्लस साईन एक्स असं आहे ना, म्हणजे इथं काय दिली आहे, तर ॲडिशन आहे. बघा, दोन फंक्शन डिफरंट आहेत. एक्स क्यूब म्हणजे आहे फर्स्ट फंक्शन, साईन एक्स हे आहे सेकंड फंक्शन. म्हणजे इथं दिलं आहे एफ वन ऑफ एक्स प्लस एफ टू ऑफ एक्स. मग इथे आत्ता जे मी रूल सांगितले त्यातला तो ॲडिशनचा जो रूल आहे तो ॲप्लाय करायचा. ॲडिशन आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. मग तुम्ही काय कराल, तर प्रत्येकाला सेपरेट तुम्ही डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय करा आणि त्याचे ॲडिशन घ्या. म्हणजे काय येणार, याचं ॲन्सर येईल इक्वल टू डी बाय डी एक्स ऑफ एक्स क्यूब प्लस डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स. म्हणजे तुम्ही इथं काय केलं, तर हा फर्स्ट फंक्शन आहे एक्स क्यूब, त्याला सेपरेट डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय केलं, प्लसमध्ये साईन लिहिलं, आणि साईन एक्स हे सेकंड फंक्शन आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घेतलं.
आलं लक्षात? एक्स क्यूब प्लस साइन एक्स हे टोटल फंक्शन दोन फंक्शनची ॲडिशन आहे. मग याच्या एक्स क्यूबला तुम्ही सेपरेट डेरिव्हेटिव्ह अप्लाय केलं, प्लस साइन एक्स हे सेकंड फंक्शन आहे त्याचं सेपरेट डेरिव्हेटिव्ह घेणार आणि दोघांची काय करणार, सिंपल ॲडिशन, विच इज इक्वल टू. आता सांगा इथे एक्स क्यूब आहे ना, म्हणजे कोणत्या फॉर्ममध्ये आहे हे, एक्स रेस टू एनच्या फॉर्ममध्ये. फॉर्म्युला काय असतो, एन एक्स रेस टू एन मायनस वन. म्हणजेच याचं ॲन्सर काय असेल, एक्स क्यूब, मग थ्री ॲज इट इज येईल एक्स, आणि हा थ्री जो आहे त्याच्यातून वन मायनस करा, म्हणजे थ्री मायनस वन केलं तर किती आलं, टू. म्हणजे एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह हा थ्री मल्टिप्लाय झाला, एक्सची पॉवर एकनं कमी झाली, म्हणजे थ्री एक्स स्क्वेअर हे डेरिव्हेटिव्ह कुणाचं, एक्स क्यूबचं, प्लस डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स. म्हणजे साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं, तर कॉस एक्स. कॉस एक्स म्हणजे आपलं फायनल ॲन्सर काय मिळतं, तर थ्री एक्स स्क्वेअर प्लस कॉस एक्स. थ्री एक्स स्क्वेअर प्लस कॉस एक्स हे कुणाचं ॲन्सर आहे, तर या इथं जे फंक्शन दिलं आहे त्या फंक्शनचं हे डेरिव्हेटिव्ह आहे, थ्री एक्स स्क्वेअर प्लस कॉस एक्स. इथे कोणता रूल ॲप्लाय केला, ॲडिशनचा रूल ॲप्लाय केला. आता नेक्स्ट बघा, इथे तुम्हाला फंक्शन दिलेलं आहे एक्स क्यूब अपॉन साईन एक्स असं दिलं आहे, डी बाय डी एक्स ऑफ एक्स क्यूब अपॉन साईन एक्स. मग आता याच्यामध्ये काय करायचं बघा, तर डेरिव्हेटिव्ह इथं तुम्हाला कशाचं घ्यायचं आहे, डिव्हिजनचं घ्यायचं आहे. डिव्हिजन घेतलेली आहे, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर असे दोन फंक्शन आहेत, आणि तुम्हाला काय करायचं आहे, याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. तर रूल मंगाशी मी काय सांगितलं होतं, डिनॉमिनेटर पहिल्यांदा घ्यायचं, डिनॉमिनेटरचं फंक्शन ॲज इट इज लिहिलं, इन टू डेरिव्हेटिव्ह कुणाचं घ्यायचं, तर न्यूमरेटरचं. डिनॉमिनेटर ॲज इट इज लिहिलं, इन टू डेरिव्हेटिव्ह कुणाला ॲप्लाय केलं, न्यूमरेटरला, मायनस न्यूमरेटर ॲज इट इज लिहायचं आणि इन टू डिनॉमिनेटरचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि डिव्हायडेड बाय डिनॉमिनेटर जो आहे त्याचा घ्यायचा स्क्वेअर. बघा, डिनॉमिनेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर मायनस न्यूमरेटर इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर आणि अपॉन स्क्वेअर ऑफ द डिनॉमिनेटर, विच इज इक्वल टू, पुढे काय येईल बघा, साईन एक्स इन टू पुढं एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह थ्री एक्स स्क्वेअर मायनस हा एक्स क्यूब ॲज इट इज येईल आणि साईन एक्सचं डेरिव्हेटिव्ह असेल कॉस एक्स डिव्हायडेड बाय साईन एक्सचा स्क्वेअर म्हणजे साईन स्क्वेअर एक्स. हे झालं फायनल ॲन्सर, ह्याला परत स्प्लिट करत बसायची गरज नाही, हे आपल्याला फायनल ॲन्सर मिळालं. काय मिळालं, तर साईन एक्स इंटू थ्री एक्स स्क्वेअर मायनस एक्स क्यूब इंटू कॉस एक्स आणि अपॉन काय, साईन स्क्वेअर एक्स. दिस इज अवर फायनल ॲन्सर. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, हे ॲन्सर कशाचं मिळालं, तर एक्स क्यूब अपॉन साईन एक्स याचं आपल्याला डेरिव्हेटिव्ह मिळालं. ओके, जर तुम्हाला याच्या पुढे स्प्लिट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण जर असंच ठेवलं तरी पण चालेल. बघा, स्प्लिट करायचं म्हणजे काय, तर हा जो फॅक्टर आहे याला साईन स्क्वेअरनं सेपरेट डिव्हाइड करा आणि हा पुढचा जो आहे याला साईन स्क्वेअरने सेपरेट डिव्हाइड करा, तर काय येईल, तर साईन एक्स आणि हा साईन एक्स कॅन्सल होईल, मग थ्री एक्स स्क्वेअर अपॉन साईन एक्स राहील आणि मायनस इथे काय येणार बघा, एक्स क्यूब आणि कॉस एक्स अपॉन साईन स्क्वेअर एक्स असं येईल. हे कॉस एक्स अपॉन साईन स्क्वेअर एक्स, बघा थ्री एक्स स्क्वेअर अपॉन साईन एक्स आणि मायनस काय येणार, एक्स क्यूब इंटू कॉस एक्स अपॉन साईन स्क्वेअर एक्स. हे आणखीन स्प्लिट केलं तर थ्री एक्स स्क्वेअर इंटू वन अपॉन साईन एक्स म्हणजे, वन अपॉन साईन एक्स म्हणजे काय असतो, कोसेक एक्स आणि मायनस एक्स क्यूब लिहिला, यातला कॉस एक्स अपॉन साईन एक्स म्हणजे कॉट एक्स आणि इंटू वन अपॉन साईन एक्स म्हणजे कोसेक एक्स. बघा, हे असेल मग फायनल ॲन्सर जर तुम्ही त्याला स्प्लिट केलं तर. तुम्हाला हे जमत असेल तर करू शकता, नाहीतर हे असंच ठेवलं तरी चालेल. ओके, त्यानंतर पुढे नेक्स्ट एक्झाम्पल बघा, इथे एक एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स रेस टू फोर कॉस एक्स असं दिलं आहे. म्हणजे इथं एक फंक्शन आहे एक्स रेस टू फोर आणि सेकंड फंक्शन आहे कॉस एक्स आणि दोन फंक्शन्स इथे काय केलेत, मल्टिप्लाय केलेत.
दोन फंक्शन जर तुम्ही मल्टीप्लाय केले असतील तर तुम्ही कसं काढाल डेरिव्हेटिव्ह? डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू फोर कॉस एक्स, याचं कसं काढायचं? तर फर्स्ट बघा, डी बाय डी एक्स ऑफ काय सांगितलं, एक्स रेस टू फोर कॉस एक्स, याच्यामध्ये दोन फंक्शन तुम्ही मल्टीप्लाय केलेले आहेत, तर फर्स्ट फंक्शन आहे एक्स रेस टू फोर ॲज इट इज लिहिलं. डेरिव्हेटिव्ह कुणाचं घ्यायचं? सेकंड फंक्शनचं. ओके, प्लस सेकंड फंक्शन कॉस एक्स ॲज इट इज लिहिलं, आणि डेरिव्हेटिव्ह कुणाचं घ्यायचं? फर्स्ट फंक्शनचं. रूल कसा लक्षात ठेवायचा मल्टिप्लिकेशनचा? फर्स्ट इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. ओके, विच इज इक्वल टू एक्स रेस टू फोर, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस एक्स इज मायनस साईन एक्स, प्लस कॉस एक्स इंटू एक्स रेस टू फोरचं डेरिव्हेटिव्ह फोर एक्स क्यू. फोर लिहिला इथे आणि पॉवर एकनं कमी झाली. बघा मग फायनल ॲन्सर काय मिळालं आपल्याला, तर मायनस साईन एक्स इंटू एक्स रेस टू फोर प्लस फोर एक्स क्यूब इंटू कॉस एक्स, दिस इज अवर फायनल ॲन्सर. ओके, इथे आपण काही एक्झाम्पल्स बघितले कशाचे, डेरिव्हेटिव्हचे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. आता तुम्हाला एक एक्झाम्पल मी होमवर्कला सांगते, ते एक्झाम्पल सगळ्यांनी सॉल्व करून बघायचं आहे. एक्झाम्पल आहे असं, प्रूव दॅट डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स अपॉन कॉस एक्स इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर एक्स. हे असेल होमवर्कसाठीचं एक्झाम्पल. काय एक्झाम्पल आहे? तर डी बाय डी एक्स ऑफ साईन एक्स अपॉन कॉस एक्स इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर एक्स, हे असं येतं आहे, हे आपल्याला प्रूव करायचं आहे. याच्यासाठी मी हिंट सांगते तुम्हाला, साईन एक्स अपॉन कॉस एक्स आहे म्हणून टॅन एक्स असं डायरेक्टली लिहायचं नाही. तुम्हाला हे प्रूव करायचं आहे बाय युझिंग द डिव्हिजन रूल, म्हणजे तो जो रूल आपण ॲप्लाय केला होता डिव्हिजनचा, डिनॉमिनेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्युमरेटर मायनस न्युमरेटर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटर डिवायडेड बाय डिनॉमिनेटर स्क्वेअर, हा रूल इथे ॲप्लाय करायचा आणि त्याचं ॲन्सर सेक्स स्क्वेअर एक्स येतं आहे का हे आपल्याला बघ. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत इंटिग्रल कॅल्क्युलस. याच्या आधी आपण बघितलं डिफरन्शियल कॅल्क्युलस. डिफरन्शियल कॅल्क्युलसमध्ये आपण डेरिव्हेटिव्ह बघितलं. ज्यावेळेस तुम्हाला लार्ज क्वांटिटी माहीत आहे आणि स्मॉल क्वांटिटी फाईंड आउट करायची आहे, त्यावेळेस तुम्ही काय फाईंड आउट करता? डेरिव्हेटिव्ह फाईंड आउट करता. मग अशा याच्या इंटिग्रल कॅल्क्युलसमध्ये काय येतं बघा, इंटिग्रल कॅल्क्युलस म्हणजे काय तर डिफरन्शिएशनच्या अपोझिट आहे. म्हणजे लार्ज टू स्मॉल जायचं असेल तर तुम्ही डेरिव्हेटिव्ह घेता, पण स्मॉल टू लार्ज यायचं असेल तर त्या केसमध्ये काय घेतलं पाहिजे? इंटिग्रेशन घेतलं पाहिजे. हे लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्हाला लार्ज क्वांटिटी माहीत आहे आणि स्मॉल क्वांटिटी फाईंड आउट करताय तर तुम्ही काय घेता? डेरिव्हेटिव्ह फाईंड आउट करता. आणि जर तुमच्याकडे स्मॉल क्वांटिटी आहे आणि तुम्हाला लार्ज क्वांटिटी फाईंड आउट करायची आहे तर इथं तुम्हाला इंटिग्रेशन यूज केलं पाहिजे. लक्षात ठेवा, डी फॉर डेरिव्हेटिव्ह आणि हे सिम्बॉल आहे इंटिग्रेशनचं. डेरिव्हेटिव्ह कधी यूज केलं जाईल? लार्ज टू स्मॉल असं जायचं असेल तर डेरिव्हेटिव्ह फाईंड आउट केलं जाईल. आणि स्मॉल क्वांटिटी माहीत आहे, सपोज तुम्हाला स्मॉल वर्क डन माहिती आहे आणि त्याच्यावरून लार्ज वर्क डन काढायचं आहे, म्हणजे सपोज 1 मीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करण्यासाठी जर किती वर्क केलं माहीत आहे तुम्हाला आणि त्याच्यावरून तुम्हाला 10 मीटर डिस्टन्ससाठी किती वर्क केलं काढायचं आहे, तर त्या केसमध्ये 1 मीटरचं माहिती आहे 10 मीटरचं फाईंड आउट करायचं आहे, तर इथं तुम्हाला स्मॉल माहिती आहे लार्ज काढायचं आहे, तर इथं तुम्ही काय फाईंड आउट करता? इंटिग्रेशन. आणि जर तुम्हाला लार्ज माहीत आहे 10 मीटरचं माहिती आहे पण त्यातला एखादा स्मॉल पार्ट 1 मीटरसाठी किती केलं ते फाईंड आउट करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही काय घेता? डेरिव्हेटिव्ह घेता. ओके, आता इंटिग्रेशनसाठी जसे आपण डेरिव्हेटिव्हसाठी काही फॉर्म्युले बघितले होते, काही फंक्शन्सचे डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत असले पाहिजेत, तसंच काही फंक्शन्सचे इंटिग्रेशन तुम्हाला फिजिक्समध्ये माहिती पाहिजेत. म्हणजे एक ठराविक इंटिग्रेशन्स आहेत तेवढेच फक्त फिजिक्समध्ये यूज केले जातात आणि तेच फक्त आपल्याला इथे बघायचे आहेत, बाकी सगळे तुम्हाला मॅथ्समध्ये मिळतील. ओके, याच्यामध्ये इथे फर्स्ट बघा, इंटिग्रेशन एक्स रेस टू एन डी एक्स. आता इंटिग्रेशन कसं दाखवलं जातं? तर पहिल्यांदा हे इंटिग्रेशनचं सिम्बॉल आहे, त्यानंतर इथे एखादं फंक्शन असेल आणि त्याच्यापुढे डी एक्स म्हणजे काय
तर हे इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू काय घेतले तुम्ही ते इंडिकेट करेल. म्हणजे इथे एक्स रेस टू एन आहे, एक्स रेस टू एन हे एक फंक्शन आहे आणि त्याचं तुम्ही इंटिग्रेशन घेताय विथ रिस्पेक्ट टू काय आहे, एक्स आहे, बरोबर. मग एक्स रेस टू एनचं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू एक्स कसं लिहिलं, काय आन्सर असेल त्याचं, तर एक्स रेस टू एन प्लस वन अपॉन एन प्लस वन. एक्स रेस टू एनचं डेरिवेटिव काय होतं, तर एन एक्स रेस टू एन मायनस वन, बरोबर. एन एक्स रेस टू एन मायनस वन हे ह्याचं काय होतं, डेरिवेटिव होतं. मग आता एक्स रेस टू एनचं इंटिग्रेशन काढायचं आहे, तर ते कसं काढायचं, तर त्याची पॉवर एकनं इन्क्रीज करायची आणि इन्क्रीज झालेली जी पॉवर आहे त्या पॉवरनीच खाली डिवाइड करायचं. म्हणजेच इंटिग्रेशन ऑफ एक्स रेस टू फाईव्ह डी एक्स असेल, एक्स रेस टू फाईव्हचं इंटिग्रेशन, आन्सर काय असणार, एक्स रेस टू, इथं पॉवर आहे आत्ता फाईव्ह, फाईव्ह प्लस वन करा सिक्स अपॉन सिक्स. इंटिग्रेशन एक्स रेस टू सेवन डी एक्स असेल तर आन्सर येईल सेवन प्लस वन म्हणजे एट अपॉन एट. बघा इंटिग्रेशन एक्स रेस टू फाईव्ह डी एक्स आन्सर काय असेल, एक्स रेस टू सिक्स अपॉन सिक्स. एक्स रेस टू सेवन डी एक्सचा आन्सर काय असेल, एक्स रेस टू एट अपॉन एट. एक्स रेस टू टेन डी एक्स असेल तर काय येणार, एक्स रेस टू इलेवन अपॉन इलेवन. आता लक्षात, मग एक्स रेस टू एनचं डेरिवे इंटिग्रेशन काय असणार आहे, तर एक्स रेस टू एन प्लस वन अपॉन एन प्लस वन. त्यानंतर इंटिग्रेशन वन अपॉन एक्स डी एक्स आहे, वन अपॉन एक्सचं इंटिग्रेशन काय असणार आहे, तर लॉग एक्स. बघा लॉग एक्सचं डेरिवेटिव वन अपॉन एक्स असतं, मग अशी बघितलं आपण डेरिवेटिव ऑफ लॉग एक्स इज इक्वल टू वन अपॉन एक्स आणि वन अपॉन एक्सचं इंटिग्रेशन हे काय असतं, लॉग एक्स. त्यानंतर साईन एक्स, साईन एक्सचं इंटिग्रेशन काय असेल, मायनस कॉस एक्स. बघा साईन एक्सचं डेरिवेटिव हे कॉस एक्स असतं, पण साईन एक्सचं इंटिग्रेशन हे मायनस कॉस एक्स असतं, ओके. त्यानंतर कॉस एक्स डी एक्सचं इंटिग्रेशन, कॉस एक्सचं डेरिवेटिव काय असतं, मायनस साईन एक्स, पण कॉस एक्सचं इंटिग्रेशन काय असतं, प्लस साईन एक्स. लक्षात ठेवा हे उलटं आहे डेरिवेटिवच्या, साईन एक्सचं डेरिवेटिव कॉस एक्स असतं पण इंटिग्रेशन मायनस कॉस एक्स, कॉस एक्सचं डेरिवेटिव मायनस साईन एक्स असतं पण कॉस एक्सचं इंटिग्रेशन हे प्लस साईन एक्स असतं. त्यानंतर ई रेस टू एक्सचं इंटिग्रेशन घेतलं तर ई रेस टू एक्सच येतं, म्हणजे ई रेस टू एक्स या फिजिकल क्वांटिटीचं डेरिवेटिवसुद्धा ई रेस टू एक्स आहे आणि इंटिग्रेशनसुद्धा ई रेस टू एक्सच आहे, ओके. आणि लास्ट ई रेस टू ए एक्सचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे, तर इथे काय केलं जातं, तर ई रेस टू ए एक्स हे त्याचं इंटिग्रेशन आणि डिव्हायडेड बाय काय केलं आहे आपण, कॉन्स्टंट. आता या दोघांच्यामध्ये फरक काय, तर ज्यावेळेस तुम्ही याचं डेरिवेटिव घेता ई रेस टू ए एक्सचं, त्यावेळेस हा ए जो आहे तो तिथे मल्टीप्लाय झालेला असतो. म्हणजे डेरिवेटिव ऑफ ई रेस टू ए एक्स आन्सर काय येतं, ए इंटू ई रेस टू ए एक्स असं आन्सर येतं. पण इंटिग्रेशन ऑफ ई रेस टू ए एक्स कसं येतं, तर ई रेस टू ए एक्स अपॉन ए. समजलं सगळ्यांना? तर याच्यावरचं एक्झाम्पल बघूया आपण, इंटिग्रेशनवरचे एक्झाम्पल्स बघा. फर्स्ट एक्झाम्पल इंटिग्रेशन ऑफ एक्स रेस टू एट डी एक्स, याचं आन्सर काय असेल सांगा, इंटिग्रेशन ऑफ एक्स रेस टू एट डी एक्स काय असेल, तर एक्स रेस टू एट प्लस वन अपॉन एट प्लस वन, म्हणजे किती असेल, एक्स रेस टू नाईन अपॉन नाईन असं त्याचं आन्सर असेल. सेकंड आहे सपोज इंटिग्रेशन ऑफ साईन एक्स डी एक्स आणि इंटू इथं झिरो टू पाय बाय टू असं त्याचं लिमिट आहे. आता हे लक्षात ठेवा की इंटिग्रेशन आपण कशासाठी यूज करतो, तर स्मॉलर टू लार्जर जाण्यासाठी आपण इंटिग्रेशन यूज करतो. मग अशा केसमध्ये स्मॉलर म्हणजे कुठून स्टार्ट झालं आणि लार्जर म्हणजे कुठून कुठं एंड झालं, म्हणजे इथे इंटिग्रेशनला हे जे लिमिट टाकलेले असतात ते लिमिट काय इंडिकेट करतात, तर कुठून स्टार्ट आहे आणि कुठे एंड आहे, हा आहे स्टार्टिंग पॉईंट आणि हा आहे एंडिंग पॉईंट. आणि हे जे आहे ह्या कुणाच्या व्हॅल्यू असतात, तर इथे आतमध्ये जे व्हेरिएबल आहे ना त्याच्यासाठी त्या व्हॅल्यूज असतात. म्हणजे इथे तुम्हाला फाइंड आउट काय करायचं आहे, फर्स्ट तर साईन एक्सचं इंटिग्रेशन काढायचं आहे, पण त्याला लिमिट आहे झिरो टू पाय बाय टू. मग हे कसं अप्लाय करायचं, तर पहिल्यांदा इंटिग्रेशन ऑफ साईन एक्स घ्यायचं,
साइन एक्सचं इंटिग्रेशन काय असेल तर मायनस कॉस एक्स. साइन एक्सचं इंटिग्रेशन काय असतं मायनस कॉस एक्स असतं. ते आन्सर आपण पहिल्यांदा लिहिलं. त्यानंतर इथे आहे झिरो इथे आहे पाय बाय टू. म्हणजे आन्सर लिहिल्यानंतर बेस लिमिट इथे लिहायचं आणि हायर लिमिट इथे लिहायचं आहे विच इज इक्वल टू. आता याच्यावरून आन्सर कसं फाइंड आउट करायचं तर पहिल्यांदा हे जे हायर लिमिट आहे ते इथं टाकायचं ह्या व्हेरिएबलच्या जागी. म्हणजेच हा मायनस कॉस ऑफ एक्सच्या जागी हायर लिमिट पाय बाय टू पुटअप केलं. मायनस मायनस घ्यायचं इथे मायनस कॉस मग लोअर लिमिट टाकायचं. म्हणजे काय केलं आपण पहिल्यांदा हे जे काही फंक्शन आहे त्याच्यामध्ये या व्हेरिएबलच्या जागी हायर लिमिट पुटअप केलं मायनस लोअर लिमिट पुटअप केलं. म्हणजे पहिल्यांदा मायनस कॉस पाय बाय टू आलं मायनस मायनस कॉस झिरो विच इज इक्वल टू मायनस कॉस 90. कॉस 90 किती असतो झिरो असतो. म्हणजे इथं आन्सर आलं झिरो. मग हा मायनस लिहायची गरज आहे का नाही. कॉस 90 असतो झिरो. मायनस मायनस झाला प्लस आणि कॉस झिरो किती असतो 1. म्हणजे आन्सर आलं 0 + 1 विच इज इक्वल टू 1. म्हणजे फायनल आन्सर आपलं काय मिळालं तर 1 मिळालं. म्हणजे हे जे काही सॉल्व केलं आपण त्याचं आन्सर किती मिळालं 1 मिळालं. त्यानंतर आणखीन एखादं एक्झाम्पल घेऊयात. बघा इंटिग्रेशनमध्ये इथं तुम्हाला दिलं आहे एक्स क्यूब डी एक्स आणि ह्याला व्हॅल्यूज आहे 2 to 5. काय सांगितलं बघा 2 to 5 लिमिट आहे आणि इंटिग्रेशन कोणाचं घ्यायचं आहे एक्स क्यूबचं घ्यायचं आहे एक्स क्यूब डी एक्स. तर कसं केलं जाईल तर एक्स क्यूबचं इंटिग्रेशन पहिल्यांदा लिहायचं एक्स रेस टू 4/4 आणि ह्याला लिमिट कुठून कुठे आहे 2 to 5. म्हणजे पहिल्यांदा जे काही इंटिग्रेशन असेल ते लिहायचं आणि त्यानंतर त्याला लिमिट पुटअप करायचं आहे. मग लिमिट पुट करताना काय करायचं बघा आता हा जो 4 आहे 1/4 मी हा बाहेर काढते आणि इथे ब्रॅकेटमध्ये येईल एक्स रेस टू 4 आणि ह्याला लिमिट असेल 2 to 5. आता जर पुढे हे सॉल्व केलं तर काय येईल बघा. जसं मी मघाशी सांगितलं 1/4 ॲज इट इज लिहिला. या एक्सच्या जागी पहिल्यांदा हायर लिमिट टाका म्हणजे 5/4 आला. पहिल्यांदा हायर लिमिट टाकलं मायनस लोअर लिमिट 2 आहे ते इथं टाकायचं म्हणजे 2/4. बघा 1/4 ॲज इट इज लिहिला एक्स रेस टू 4 आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा हायर लिमिट टाकलं 5/4 मायनस काय आलं 2/4 विच इज इक्वल टू 1/4. त्यानंतर 5/4 जे काही येत आहे ते फाइंड आउट करायचं आणि त्यातून मायनस 2/4 जे काय येत आहे ते फाइंड आउट करायचं. सबट्रॅक्शन घ्या आणि त्याला 4 डिवाइड करा म्हणजे तुम्हाला याचं फायनल आन्सर मिळून जाईल. समजलं सगळ्यांना. हे तुम्ही पुढे सॉल्व करायचं आहे 5/4 करायचं. 5/4 किती असणार 25 × 25 म्हणजे किती येणार 625 बरोबर का. त्यानंतर 2/4 किती येणार 16. मग 1/4 × 625 − 16 करा 609. मग पुढे आन्सर फाइंड आउट करा 609/4 जे काही येईल ते याचं आन्सर असेल. आलं लक्षात. आता सपोज असं एखादं एक्झाम्पल दिलं आहे x² + sin x याचं इंटिग्रेशन फाइंड आउट करा आणि ह्याला इथं पुढे आहे डी एक्स. x² + sin x dx याचं फाइंड आउट करायचं आहे इंटिग्रेशन. तर काय करायचं जसा डेरिव्हेटिव्हचा रूल आहे तसाच सेम इंटिग्रेशनला इंटिग्रेशन x² dx + sin x dx. म्हणजे काय केलं आपण x² + sin x आहे × dx आहे तर x² सेपरेट इंटिग्रेशन ॲप्लाय केलं आणि साईन एक्सला सेपरेट इंटिग्रेशन ॲप्लाय केलं. जसा डेरिव्हेटिव्हचा रूल होता की प्रत्येक फंक्शनला सेपरेट डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय करा सेम तसंच प्रत्येक फंक्शनला इथे सेपरेट इंटिग्रेशन ॲप्लाय करायचं. मग x² इंटिग्रेशन असेल x³/3. बघा x² कसं काढायचं x³/3 2+1/2+1 आणि साईन एक्सचं इंटिग्रेशन −cos x. म्हणजे फायनल आन्सर आपल्याला काय मिळतं x³/3 − cos x. कळलं. x² + sin x याचं इंटिग्रेशन काढताना
एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन वेगळं आणि प्लस साईन एक्सचं इंटिग्रेशन वेगळं काढायचं. सगळ्यांच्या लक्षात आलं आहे का? बघा, बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय बघितलं आहे. तर डिफरन्शियल कॅल्क्युलस आणि इंटिग्रल कॅल्क्युलस बघितलं. डिफरन्शियल कॅल्क्युलस हे कधी यूज केलं जातं? तर ज्यावेळेस तुम्हाला लार्ज क्वांटिटी माहिती आहे आणि टू स्मॉल क्वांटिटी आपल्याला जायचं आहे, त्या केसमध्ये आपण डिफरन्शियल कॅल्क्युलस यूज करतो. आणि ज्यावेळेस आपल्याला स्मॉल क्वांटिटी माहीत आहे आणि आपल्याला जायचं कुठे आहे, तर लार्ज क्वांटिटीकडे, त्यावेळेस आपण इंटिग्रल कॅल्क्युलस यूज करतो. आणि इंटिग्रेशन आणि डेरिवेशन म्हणजे डिफरन्शिएशन याचे काही आपण फॉर्म्युले बघितलेले आहेत. म्हणजे काही फंक्शन्सचे डेरिवेटिव काय असतात आणि इंटिग्रेशन्स काय असतात हे आपण बघितले. ते तुम्ही व्यवस्थित स्टडी करायचे आहेत आणि ते जे इंटिग्रेशन्स डेरिवेशन्स आपण बघितलेले आहेत तेवढे फक्त आपल्याला फिजिक्ससाठी सफिशियंट आहेत. बाकी जर तुमचा मॅथ्स सब्जेक्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते टॉपिक डिटेलमध्ये स्टडी करायला मिळेल. ओके,